सगळं झालं ना. क्लिनिकल सेल्फ बेस्ड ॲक्ट जे आहे तर भयंकर ॲक्ट 2003 मध्ये अमेंड झाला आहे, 2003 मध्ये पास झाला आहे, 2007 मध्ये अमेंड झाला आहे आणि हा सेंट्रल ॲक्ट आहे. सेंट्रल ॲक्ट म्हटल्यानंतर सेंटरने ॲक्ट बनवलेला आहे, पण त्याचा एक रायडर असतो की स्टेटची इच्छा असेल तर तो घेणार नाही तर नाही घेणार. म्हणून आपला महाराष्ट्र स्टेटने अजून त्याला अडॉप्ट नाही केलं. फक्त UP गव्हर्नमेंटने अडॉप्ट केलं आहे, राजस्थानने केलं आहे, 2-3 स्टेट, आणि आता हल्ली लोक करायला लागले. महाराष्ट्र स्टेटवर प्रेशर आहे अडॉप्ट करायचं. महाराष्ट्रावर प्रेशर आहे कारण की आमच्या लोकांनी त्याचा हवा क्रिएट केला. आज नाही तर उद्या अडॉप्ट होणार. डाऊटफुल आहे या अधिवेशनपर्यंत अडॉप्ट होणं, शक्यता कमी आहे. पण कधी चुकून अडॉप्ट झाला देन मेडिकल हेल्थ प्रॅक्टिस इज गोइंग टू गेट रेग्युलेटेड ऑल टुगेदर. जसं IRDA ना इन्शुरन्सला रेग्युलेट करणारी बॉडी, RBI ना फायनान्सला रेग्युलेट करणारी बॉडी, तसा हा रेग्युलेशन येऊन जाईल. म्हणजे तुमचा क्लिनिक रजिस्टर्ड होईल रेग्युलेट होण्यासाठी. एका व्हायलेशनवर 5-5 लाख रुपये पेनल्टी आहे. म्हणजे एवढा हॅवी पेनल्टी आहे की तुम्ही भीतीने लॉ तोडणार नाही. तुमचं पॅथी पर पर्सन एरिया डेंजरस क्लॉज दिले त्यांनी की तुमची एरिया त्या हिशोबाने असायला पाहिजे हॉस्पिटलची, क्लिनिकची. आज कुठल्याही क्लिनिकला बाथरूम बिथरूम नसतो, त्यामध्ये ते स्टँडर्डायझेशन दिलं त्यांनी. म्हणजे तुम्हाला तो ॲक्ट इम्प्लिमेंट करायसाठी काम सुटणार. पेनल्टी दिलेली आहे, एथिकल कमिटी बनवलेली आहे, नेग्लिजन्स प्रूव्ह करणारी कोणी, म्हणजे त्यामध्ये जे क्लासेस टाकले आणि आपण काही केलं नाही. कारण की जेव्हा 2003 मध्ये आली होती आपण गबसलो, 2007 मध्ये अमेंडमेंट होण्यासाठी आपण गबसलो. आणि आपल्या अंगावर यायला लागली तर आपण बोलायला लागलो. पण ॲक्ट तर कधीच तयार झालेलं आहे, तर ॲक्ट कुठे बदलणार आहे. जसं PCPNDT 1995ला आला होता, गप बसले होते. 2011ला अडॉप्ट झाला तर बोलायला लागलं. FTP ॲक्ट 1970 मध्ये आला, 71 मध्ये. आज 50 वर्षानंतर जेव्हा डॉक्टर अरेस्ट व्हायला लागले तेव्हा आपण बोलायला लागलो भयंकर ॲक्ट आहे. तर आपल्याला त्यावेळी बोलायला पाहिजे, पण काही हरकत नाही, घाबरू नका. फक्त आपण रेग्युलेशन थोडासा फॉलो केला तर असं ड्रॅक्युलच नाही आहे की आपण करू शकणार नाही. आपल्याला करता येईल असं आहे. फक्त एक सिस्टम क्रिएट होत जाईल, त्याचा फायदा दोघांना होणार आहे. म्हणजे डॉक्टरला पण होणार आहे आणि पेशंटला होणार आहे. पण येऊ द्या, जेव्हापर्यंत येत नाही त्याला घाबरायचं नाही. नाही तर आमची एक अवस्था असते की जे घडलं नाही त्यासाठी आपण घाबरतो. उद्या काय होणार माहीत नाही, पण उद्यासाठी आज घाबरतो. तर आला नाही म्हणून शांत राहा. माझा जे अंडरस्टँडिंग आहे किंवा माझ्या ज्या इन्फॉर्मेशन त्या हिशोबाने या अधिवेशनानंतर इलेक्शन आहे असेंब्लीचा, म्हणून या अधिवेशनमध्ये मोठा काही घडित होणार नाही, म्हणून शक्यता कमी आहे अडॉप्ट व्हायची. पण दुसरी गव्हर्नमेंट बघेल 5 वर्ष. एनी अदर क्वेश्चन? HIV पॉझिटिव्ह पेशंट आहे, न्यूली डिटेक्टेड HIV पॉझिटिव्ह पेशंट निघाला एखादा आपल्याकडे, हाऊ टू एक्सप्लेन त्याला कोणाला करायचं, हाऊ टू नाव आय गाईड यू. ब्युटिफुल क्वेश्चन व्हॉट इज आस्क्ड. म्हणजे असे केसेस आलेले म्हणून तुम्हाला सांगतो. लॉ ऑफ कॉन्फिडेन्शियलिटी वर्क्स ऑन दिस बिकॉज इट इज अ कॉन्फिडेन्शियल पेशंट कम with all trust on you, with the belief that whatever I have got, you are going to keep a confidential, not going to disclose to any other person about my element without my permission. If I do, I am liable for punishment. So HIV cases like that. माझ्याकडे शेगावची केस आहे. डॉक्टर हरीशची, त्यांनी पेशंट ॲडमिट केला. 1 महिन्याची हिस्ट्री होती डायरियाची, फीवरची आणि इरिलेव्हंट जे काही डिझीजची. त्यांना कुठेतरी डोक्यात आला की बाबा आपण इम्युनिटी टेस्ट करून घेऊ. त्या पेशंटला त्यांनी HIV टेस्ट केला आणि HIV टेस्ट टर्न आउट टू बी पॉझिटिव्ह. त्यांनी लगेच दावा दिला, म्हणजे डिस्चार्ज केला. पेशंट कोण ठेवत नाही ना, आपण काढलं. पेशंट जर ट्रॉमामध्ये गेला त्यावेळी पेशंटला त्यांनी सांगितलं की बाबा तुला असा आलेला आहे रिपोर्ट. तर पेशंटने काय सांगितलं की माझा भाऊ सगळं माझं करता करतात, त्याला सांगा. ओरल तुम्ही बोलू कोणाला सांगायचं, कसं सांगायचं. त्याचा भाऊ आला, त्याचा भावाला त्यांनी सांगितलं की CD4 करावी लागेल, वेस्टर्न ब्लॉट करून कन्फर्म कर, असे तुम्हाला ट्रीटमेंट आहे. पेशंटचा भाऊ ऐकलं, त्याला घेऊन गेला. पण नॅचरली मला कळलं तर मी 4 नातेवाईकांना सांगणार होते. मी 4 नातेवाईकांना सांगितलं, त्याने आणखी सांगितलं, पण समाजाला कळलं की याला HIV पॉझिटिव्ह, मोठा ट्रॉमा. आणि त्याचे ब्रदर इन लॉनी त्याला पुण्यात आणलं की आपण ट्रीटमेंट पुण्यात करू. पुण्यात आल्यानंतर त्यांनी जेव्हा टेस्ट केला तो इट टर्न आउट टू बी निगेटिव्ह. ते नेशनलमध्ये जाऊन टेस्ट केले, टर्न आउट टू बी निगेटिव्ह. त्याने ससूनला जाऊन टेस्ट केलं, ते टर्न आउट टू बी निगेटिव्ह.
विचार करा, 4 महिन्यात तो ट्रॉमा, पूर्ण समाज, पूर्ण शेगाव. ही वेंट बॅक टू द डॉक्टर. नॅचरली कन्फ्रंट केला, भयंकर झाला, पण त्याचं मन शांत नाही झाला. कारण की त्याने काय केलं, आपल्या मित्रांना सांगितलं बघ निगेटिव्ह रिपोर्ट आहे. तर मित्रांनी काय सांगितलं, पैसे घालून तू, पैसे दाबून तू निगेटिव्ह रिपोर्ट आणलाय, तुला तर पॉझिटिव्हच आहे. तो आणखी ट्रॉमॅटिक झाला. तर त्याने तंबू गाडलं आणि आम्हाला क्वेश्चनला बसलं की ॲक्शन मस्ट बी टेकेन अगेन्स्ट डॉक्टर. कारण की त्याला पेपरात यायला लागलं, म्हणजे त्याला समाजाला प्रूव्ह करायचं होतं की मी निगेटिव्ह आहे. प्रेशरमध्ये सिव्हिल सर्जननी हॉस्पिटलचा रजिस्ट्रेशन कॅन्सल केलं. जेव्हा मी केस हँडल केलं, वी हॅव डन द जस्टिस टू द डॉक्टर. पण तिथे दिस पर्टिक्युलर थिंग केम विच आय वॉन्ट टू एज्युकेट यू की फॉर एव्हरी HIV पेशंट देर इज अ व्हेरी क्लिअर गाईडलाईन given by WHO and you have to follow the guidelines for which you have to do pre-counseling of the patient. You have to take a pre-counseling and consent of the patient, and after that you have to try it on the triple method. Testing must be done, it should be confirmed, and for declaration you have to counsel a patient before everything, and it should not disclose it to anyone except where this disease can be transferred. Wife, spouse, who is going to get affected. Are you understand? पण आमचा कंट्रीमध्ये कसं आहे की एव्हरी सर्जन, एव्हरी गायनेकोलॉजिस्ट मेंडेटरीली डू HIV. मेंडेटरी, पण एकही रूल फॉलो करत नाही. तुम्ही रूल फॉलो करायला गेलं तर पेशंट तुमच्याकडे टिकणार का? तुम्ही त्याला बोललं की बाबा मला HIV टेस्ट करावी लागेल, पडू दे. त्याला आहे नाही आहे ती वेगळी गोष्ट आहे. सेम थिंग हॅपन. इनलॅक हॉस्पिटलचा केस आला माझ्याकडे. इनलॅक हॉस्पिटलने पेरियल ॲप्सेसचा पेशंट ॲडमिट केला आणि ॲज युजल HIV पाठवून दिला. HIV टर्न आउट टू बी पॉझिटिव्ह. किट खराब असेल कदाचित. त्याने पेशंटला डावा देऊन बदलून काढलं, ऑपरेशन नाही केलं. पेशंट पेनमध्ये होता, KMमध्ये गेला, ऑपरेट केला. हल्लीची केस. आणि नंतर तो ट्रॉमटाईज झाला ना, मला HIV पॉझिटिव्ह निघाला. मग 4 लोकांनी त्याला काय सांगितलं, KMमध्ये ऑपरेशन केलं त्यावेळी पण केलं असेल ना, तर जाऊन इन्क्वायरी कर ना आणि फर्दर ट्रीटमेंट कर. तो परत KMवाल्याकडे गेला. KMवाल्याने त्याचे रिपोर्ट चेक नाही केले, त्यांनी परत टेस्ट केलं आणि टर्न आउट टू बी निगेटिव्ह. मग स्वस्तिक डायग्नोस्टिकला गेला, तिथे पण निगेटिव्ह निघाला. मग तो परत इनलॅक हॉस्पिटलमध्ये गेला. त्याला सांगितलं की तुम्ही माझ्या पण आयुष्याची वाट लावली. त्या लोकांनी परत त्याचं ब्लड टेस्ट केलं आणि परत पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला. आणि की तो किट जो बॅच होता ना, तो बॅच खराब असेल ना. हा हिरो परत घाबरला. हा परत JJला गेला आणि JJला परत निगेटिव्ह निघाला आणि त्याने 50 लाख रुपयाचा केस टाकला हॉस्पिटल. मेंटल टॉर्चर. उद्या तुमच्या हॉस्पिटलमध्ये असं झालं तर विचार करा. तुम्ही काउन्सिलिंग नाही करून पण तुम्ही गेला ना तरी ठोकू शकतो. Any other question? So you need to talk to the patient only, and a person who is directly related to patient going to get affected because of this. And if you want to disclose it to any other relative, take a written consent of a patient that I am allowing my wife or my brother to know about this. So that is going to say. Any other question? असं नाही विचारलं तर तुम्ही मला ईमेलवर विचारू शकता, माझ्याशी फोनवर बिंदास बोलू शकता. एवढंच सांगेन मी तुम्हाला की आता तो दिवस गेला जेव्हा आपण एन्जॉय केला. तुमच्याकडे येणारा एकूण एक पेशंट तुमच्याकडे रिस्की आहे. एखादा ॲडव्होकेट अपॉइंट करणार तर ₹1,00,000 सव्वा लाख रुपये जाईल. मेडिको लिगल कंपनी अपॉइंट केली आमच्यासारखी तर 1000 पण मग महिना नाही जात. माझा एकदम क्लिअर म्हणणं आहे की गाडीचा इन्शुरन्स काढणं कंपल्सरी आहे. फर्स्ट पार्टी, थर्ड पार्टी, तरी आपण कुठली काढतो? म्हणजे जिथे तुम्हाला 2,000 पण इन्शुरन्स भेटतात आणि 8,000 पण द्यावा लागतो, 15,000 पण द्यावा लागतो. पण तुम्ही कसा जाता? 15,000साठी. का? की गाडी चोरी झाली तर मला पैसे भेटेल. 10 वर्ष गाडी चोरी होत नाही, पण दरवर्षी भरता की नाही 15,000, कारसाठी 25,000. पण ती गाडी विकत घेण्यासाठी 5 लाखाची जे इन्कम तुम्ही करता त्याला इन्शुर करण्याचा विचार कधी केला का? त्याच्यासमोर अमाऊंट किती आहे? 25,000 तिथे भरता, 10,000 इथे भरायची. कळते डिफरन्स. पण आमचे डॉक्टर लोक काय माहिती आहे, फार्मा कंपनीने पॅरलाइज केलं. पॅरलाइज
फार्मा कंपनीने त्याच्या लाईट बिल, टेलिफोन बिल पासून शर्ट आणि पॅन्ट आणि चड्डीचं खर्च द्यायला लागलं. आणि आमचे डॉक्टर कसं करायला माहिती आहे की आपला स्वतःचा बच्चू आजारी पडलं तर आपण मेडिसिन विकत नाही घेत, MRची वाट बघतो, सॅम्पलमध्ये फ्री भेटेल ना. म्हणजे एवढी हालत खराब आहे आमच्या डॉक्टरांची, म्हणजे तो खर्च करायला तयार नाही. आणि हा डेडली स्टेज आहे डॉक्टरांसाठी. आज जे डॉक्टरवर होत आहे ना, हे डॉक्टरांच्या नेचरमुळे होतं. मुलांसाठी 2000 रुपयाचा शूज घेईन, स्वतःसाठी 200 रुपयाचा शूज नाही घेत, एवढा पॅरलाइज झाला आहे. पण स्वतःवर खर्च नाही केला ना तर असं सोडून जाणार. आणि एक म्हण आहे आमच्या पूर्वजाची, पूत कपूत तो का धनसंचय, पूत सपूत तो का धनसंचय. तुमचा मुलगा समजदार असेल तर तुमची प्रॉपर्टी विकेल का? तुम्ही तुमच्या वडिलांची प्रॉपर्टी विकली का? तुमची वडिलांनी तुमच्या दादांची प्रॉपर्टी विकली का? तुमचा मुलगा पण तुमची प्रॉपर्टी विकणार नाही. आणि असं 7 पिढी चालतो. 7 पिढी लोक मरमर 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 करून 1 एकर जमीन, 2 एकर जमीन, 1 शॉप, 2 शॉप, स्वतःवर बासमतीच्या जागेवर साधा चावल खातात. जिथे 3 स्टारमध्ये बसायचं असेल टपरीवर जातात, पैसे कमवतात, इन्स्टॉलमेंट भरायची आहे, प्रॉपर्टी जमा करतात. पण 7 पिढीनंतर इतिहास बघा ना, 8व्या पिढीमध्ये एक येतो जो सुनामी घेऊन येतो. 7 पिढी घेऊन जातात. जाऊन गावी बघा, टाटाला औलाद आहे का? बिर्लाची प्रॉपर्टी CA कडे. तुम्ही बघा ना, जेवढे टॉप लेवलचे फायनान्शियली स्टेबलाइज लोकांनी दान करून टाकले पैसे. आज तुम्हाला एवढंच सांगेन की स्वतःवर खर्च करायला चालू करा. आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं असेल, एज्युकेशनवर खर्च करा, प्रेझेंटेशनवर खर्च करा, स्वतःला बनवण्यासाठी खर्च करा, अवतार बदला. आणखी जे नवीन क्रॉप आहे ना, 25 वर्षाची 30 वर्षाची, हा डेंजरस क्रॉप आहे. यांच्यासमोर तुम्ही प्रेझेंटेबल नाही राहिलं तर तुम्हाला साफ करून टाकेल, एक केसमध्ये तुम्हाला संपवून टाकेल. With this, I really thank you all for giving me time to share my experiences. तुम्हाला नॉलेज भेटलं की नाही? Are you happy with the lecture? So I really thank you for giving me time. Thanks to Sai Hospital who has organized this.